का रे गोग गोग वातावरण तर बोलता भारी सण रे मला गाणं म्हणू म्हणू जीव करी रे ना सर का रे अमोल येस आता घर बी तपास ना असं शेडवर बी ना असं ते कदा शिल्लक नसत चालाय दोन्ही हो राजा भाऊ ते देख आता नाचेस ना गाणं म्हण रे असं नी बाई ना नालाय किसनी पशी चल म्हणणार मग बाबा गाणं. अमोल पहिले ये दोन्ही जण काय करत येशी दपीस ना आपण गंमत देखू मग आउट दळड्याना बी तंगडा मोठ टाकू आणि आउट टाकल्याने बी टकल फो टाकू चाल थोडा पुढं किरीसना गाणं म्हणू कर मग देख राव दळड्या नी बाई राहिली पशी अजून किरीसना गाणं म्हणा ना सांगितलं ना असं चालेल ना किरीसच बदगाडू दडे हो बापरे कृष्णा गाणं मग तू म्हण मग. ऐक मग दिल ना दिया दिल ना लिया ए बेटा ए बाबा की दुनिया में भी अगर गोगोक ना किया तो का किया. अय गोक गोक ना किया तो का किया असा टासून ठेवून टकलीवर त्याला पाची बोट सुंटाळी देसू हो बापरे पाहुणा तुम कहूनच बाई ना गोग गोग आम तुम्ही कवय नी गंमत देखी राहाल. हो बापरे अहो यार वाटे याला काहीतरी चाटा मारना पडी बो आता मला काराव धडल्या तुला डोरच ना आवरा लावा तडे तुला पाय दुख हात दुख आणि आडे मजाना नागिन नागत अंग मोडी नाचत का तू ह अरे मै राजेंद्रला देखाला उन्हाल हाव बी म्हणा मांग मांग ये गया बनाल बळ बाबा तुम्ही पैसे तुन लय नालणार मला पियाला रे. शांत बसस का टाकून तुला टकली मर काराव धडल्या ते टक्कल मारायच का तू का रे आणि किरीचा गाणा कोण म्हणणार आडे उपटू का तुला एवढा जवान मी तू गाणं म्हणाला अरे बा हाव गोग गोग ने गाणं म्हणा लाई दिनाल मला मै म्हणा गला साफ करनाल ऐ नाल बळ बाबा येणे पैसे माल काढी गड्या मला. बोलता गायक ना पोट नावी घ्यास तू गला साफ करा लाडे व ते डोर मिरस ना आवर चढे वर गोक गोक थांब रे राजा भाऊ मला थोडा हेन टकलीवर मारली दे. देव तू बेटाडी दे रे मन प्यारला मन यारला. वो बापरे पुरा वावर बांधताय का तू मग आणि बाबा काही झालं रे बाबा काही झालं आता तर पट्टलेवाला शिलक नसतो तो. अय शिलगन तुला कर असस का तू आपला बाबा सर तो अरे तीच लायकी नसतो तो रातभर त्या पट्टा गुंडलीन पडेल होता. तो दूर तर पाठ डोक्यावर घ्या भो. काय रातभर पाटा मग गुंडीचा झोप नसतो तो आडे चाल वावरला पाणी भरायचं वावर तयार होईल जायचं आणि तो त्याला झोपायला पडण्याचं का रे त्याकडे दकच चाला आता माही कोणला वन वन करी रे ना सोबत आता. कराय म्हाताऱ्या आता हे का रे का वय ना सर का बरं वन वन कर ना रे. काबर वन वन करा असच अरे तुला म्हणे वावर बांधीसन बरणा करा तयारी करा लाल होता आणि तू कुशल तिकडनं वावर मग झोपण्यास का रे अय भो म्हातारा माणूस लाग्या डोला रातभर आऊ एवढा वावर बांधी राहणार मग एकटाच वावर बांधी राहणार आणि तो रांडूकर काय झाला होता अरे रातभर तमाशा देखायला झाला असणार तो पिलकोलला आत्ता शिवून तो 5 वाजता. बाई ना रांडूकर त्यांनी पशी तो म्हणून तो ना तो तमाशा मधलं ऐकेल गाणं आत्ता म्हणी राहिला आडे ते ना तमाशात गाजावडा चांगला. राजेंद्र ओ बापरे लपड बाबा पाहुणा पजू बाबो काय तरी चिंगे लावणार मी आता ये इरायना काय वय ना पाहुणा कारो बिगर लाजा हाऊ म्हातारा माणूस आडे रातभर वावर बांधी राहणार आणि तू तडे तमाशा मग तिचा मी नाची राहणार का. अरे नालायक माणूस अरे तुला लगन वय जायला तू घर आडा पडी रस तेवढा तिथला देखील सण मला मन खुश वय जाय. अरे तेच ना मग शामिल होई जा तू नाचाना तर तुला काही काम होणार ना सोगाड्या रुपली लेजो आणि लोकच हसणारे काम करतो. ये ना गळामध्ये ढोलकी टांगी दे डोकामध्ये टोपी घाली दे याला जाऊ दे गावोगाव मागत फिरू दे मग काम करील सोय सगळा ना पाहुणा तसा काहीच नसतं वर्ष मग 1-2 टाइम तमाशा आहे आपला गावला किती बारी कॉमेडी करा ते रातला. अरे नालायक मला माहितच तेसनी बी कलाच होती ते बी पोटभरासाठीच काम करत पण मग आपला बी काहीतरी दगना पडी ना आपला वावर राहायचं पडेल
त्यानं बांधान राहील पाणी भराना पडेल ऐकून करी तुम्हाला सांगितलं जात असतं मग दुसरा पोऱ्या लायले आठे. अरे दुसरा पोऱ्याला पैसे तुला त्या शिलक तवना लाटे देख रे देखणं नाही ये ना त्याला काला रंग कराव एवढा गुर काय बोल राहस तुम्हाला तुला काला चांबडा काढण्या पडी मग. काला चांबडा काढणार ना बोट ना तू नाव मत रे जवळ तो पाहुणा मना चिंगेला एखाद्या दिवसाला वार मध्ये उपाड देसू मग मला उपाडशी तू तुला मला 10 लागतील उपाडाला कपाशी ना दिवस इसरी गॅस का तू. अरे तुला काला चांबडा काढायला मला टाइम ना लागणार. आई कजा करा ना आज नाही पुरा दिवस असाच निघ जाई. ती कजाला लावा तेल आई वावर नाही बांध सवारल्या आणि पाणी लावा. होय रे बाबा त्या पैपे होय हेड साल निंगी गया आज ना दिवस पण कजा करा मग काढ देता. तू गैबाना सहज चांगला जर बोलता तू त्याला तो आपस कजा करीन आपलं घर काढी देता. चल आता मला घर काम नसाला मन मागे लाई दिन गवांदे बी असा साला गांडू बेटी घ्या माले बेकार काम शिक. होय ना गवांद्या तर पावडर मारा असं राजेंद्र कथा या असं मग तिने बहीण घेतली पैसे चांगला आडा पडणार असं तडे तू याला पाटाच पाडसाला आज कराव का पाहुणा झोप मी बोयनी का ना पाहुणा थोडासाच बटणार ना मी आटे थोडासाच बसणार ना. अरे बिगर लाजा तो गवांद्या तडे पावडर मारा असं आणि तू आडे चांगला झोपा ठोकिरीत साधा बोली का तुम्हाला चाल तिकडं. बापरे आज बता मार का सुबो गवांद्या पर मारीन पाहुणा पर मारी चाला भू काय रिकामटा मौजे गवांद्या बी करायला झालं तो बी काही काम नाही त्या रिकामट्याकडे माणशी बी काही काम नाही कथा तरफड ना कथा नाही आज बो कथा तर पडेल शेतच आते घरतून उरू ना. अरे येले पावडर मारायला येणे तुला सांगेल बी नाही. अरे तुमचा लाज सुद्धा वाटत नाही केवढा तो चिचकाला आडा पडेल छे एकटा पाणी वाई आणून एकटा पावडर मारून आटे तुम्ही सांग सुद्धा नाही मला काही. हो पाहुणा अहो गवांद्यानं मला काहीच सांगा ना त्याला पावडर मारा ना तो. अरे नालायक तुला लाज वाटायला पाहिजे कुशाल गवांच्या माणूसातून आडे पावडर मारायला लाय दिना तडे आडा पडेल होताच. अरे तुला थोडी फार बी लाज वाटली ना का हो त्यावर काय तुझा एवढा संताप करू नको. या टाइमला मी पावडर मारले छे पुला टाइम तुम पद्धत मग माणसे लाईन मारले होते पावडर मी काही कामा नाही पुला टाइम कथा मी माझे काबर लावू मी. अरे आव नालायकला पावडर मारायला लावू पुढला त्याला मै एकट्याला चांगला गोमाल तू शिलक राय होतात पावडर ना ड्रम कवडा असत मनावरी तर आहे का निस्ता काय डुकार नाका दांड का विरासत तुला काय का काम होय रे. तो बिचारा मुक्यानं तडे गाडाभर ऊस तो ठेवून असं चाल तू शेडवर तुला तेवढ्या मोल्याच वा लाव मै. अरे खरं मुद्दा तुला लाज वाटायला पाहिजे रात दिवस वारच मग भरणं पण करायला लावत आजू डोरस ना पण आवरायला लावत ना आजू पावडर मारायला सांगितलं नसते का रे. म्हणजे तुला म्हणणार काय तू आपला वावरत मग पावडर मारा रास का तुझी बहिणी का मग पावडर मारायला आडे. अय पाहुणा जवळ तो म्हणे बहीण ना नाव नकोले जाव तू तुला ना कार्यक्रमात मोठा असू. मला काढकी लागत मोडशी तू गव्हांच्या शपथीचं सांग तुला मै तुला तंगड्या तरी डायरेक्ट वावर मध्ये उपटी देसू. अबो तुम्ही काय मन शपथ काय लिहू नका वाहना तसा शिलगाना तुम्ही वाहणार आहे. हाय पाहुणा तो गवांद्याला नाव ना लिहा ना बघा त्याला पाहिलं तर आपल्या कजा वैर ताटे. अरे नालायक तू जर की त्याला आडे पावडर मार लागतास ना तो गव्हांनी हिंमत असं मला बोला नाही. अहो पाहुणा तुम्हाला समजिणार नसता काय समजणार नाही असं मला. अरे मला डोलच काय धकना म्हण तडे आडा पडेल होतास तू. अहो पाहुणा मी आटकून जपेल होता तटे गवांद्या ना काम कर ना मलाच गो मला वार मग खरंच रे अहो गव्हान द्यास ना माती जालच आता जाव आहे ना आता जाऊ दे एवढा पीक ना त्याला पिन गोड बोली बाली काढी लिहू आणि आपला निघी जाऊ. अहो पाहुणा कवडेच ना तुम्हाला तास समजाडणार मी पण तुम्हाला कोणी समज तास समजी घ्या मला पण तू जात त्यावर ध्यान ठेव. हा पाहुणा मी त्यानावर ध्यान ठेवू मग जाय